गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. सावंतवाडी तालुक्यातील आजगाव इथं चालत असलेल्या वेश्या व्यवसायावर वेंगुर्ला पोलीस आणि ओरोस येथील गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी धाड टाकली होती. दरम्यान यातील आरोपी संतोष लुडबे आणि या वेश्या व्यवसायाशी निगडित अनेक व्यक्तींची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली, तर याची मोठी साखळी असल्याची माहिती समोर आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील आजगाव येथे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर वेंगुर्ला पोलिसांनी तसेच ओरोस गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केलेली होती. सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव, त्याचप्रमाणे गुन्हे शाखेचे पोलीस संदीप भोसले यांनीही मोठी कारवाई या ठिकाणी केलेली होती. आणि या कारवाईमध्ये संतोष लुडबे याच्यासहित 3 महिलांना ताब्यात घेण्यात आलेले होते. आणि संतोष लुडबे जो आहे त्याला उद्या 14 जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यात ज्याप्रमाणे जसजसं पुढे पोलिसांनी चौकशी केलेली आहे, या चौकशीत या ठिकाणी संतोष लुडबे च्या संबंधित अनेक व्यक्तींना यासाठी बोलवण्यात आलेलं आहे अशी माहिती मिळालेली आहे वेंगुर्ले पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्यांची चौकशी होत आहे. सावंतवाडी तालुक्यासहित कुडा असेल, त्याचप्रमाणे वेंगुर्ला तालुका असेल, कणकवली तालुका असेल, या ठिकाणच्या बऱ्याच व्यक्तींना, या ठिकाणच्या काही व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा चौकशीसाठी बोलावण्यात आलेले आहे. यात काही मोठी नावंसुद्धा समोर येण्याची शक्यता आहे आणि याची चौकशी होत आहे. संतोष लुडबे ज्या ठिकाणून या व्यवसायावर ज्या ठिकाणी धाड टाकलेली होती त्या ठिकाणी असलेल्या CCTV फुटेजमधून पोलिसांना हे धागेदोरे मिळालेले आहेत अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आणि यात अनेक नावंसुद्धा समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र यात मोठी साखळी असण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. साखळी आणि ही जी साखळी आहे जी वेश्या व्यवसाय करणाऱ्यांची, आणि या संपूर्ण चौकशीमुळे त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. ठिकठिकाणी अजूनही काही प्रमाणात असे वेश्या व्यवसाय सुरू होते का याबाबतही पोलिसांची चौकशी आता सुरू आहे. आणि ही जी कारवाई पोलिसांनी करण्यात आलेली आहे या कारवाईबद्दल पोलिसांचं सर्वत्र कौतुक होतं आहे. आणि यामुळे त्या ठिकाणी ज्या दिवशी पोलिसांनी कारवाई केली त्याच्या अगोदर 15 दिवस पोलिसांनी या ठिकाणी चौकशीसाठी पोलीस गेले होते. मात्र अन्नपूर्णा सेक्स वर्कर्स वेलफेअर फाउंडेशन या नावाने आपण संस्था चालवत असल्याचे जे संस्थेचे पत्र आहे ते या संतोष लुडबे नामक व्यक्तीने पोलिसांना दाखवलेलं होतं. आणि या पत्राच्या आधारे तो पोलिसांना भटकत होता. त्यामुळे पोलिसांनी संपूर्णपणे याच्यातील बारकावे असतील हे तपासून ही 15 दिवसांनंतर संपूर्ण चौकशी केल्यानंतर संपूर्ण सापळा रचून ही धाड टाकलेली होती. आणि यात अनेक पुरावे जे आहेत ते पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. CCTV फुटेजवरून अनेक व्यक्तींशी त्यांनी या संबंधित जे वेश्या व्यवसायाशी संबंधित अनेक व्यक्ती होते, ठिकठिकाणचे व्यक्ती होते, त्यांचीसुद्धा सखोल चौकशी या ठिकाणी पोलीस करत आहेत. आणि अजूनही मोठमोठ्या व्यक्तींची नावं यात समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे ह्या व्यवसायाशी संबंधित होते त्यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि पोलिसांचा अजूनही तपास सुरू आहे. दरम्यान अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे की संतोष लुडबे या व्यक्तीने ज्यावेळी पोलीस चौकशीसाठी गेलेले होते किंवा त्या संबंधित त्या ठिकाणच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांनी तक्रार केलेली होती पोलिसांकडे. यानुसार त्या संतोष लुडबे याने त्यांच्या विरुद्ध केस दाखल केलेली आहे की आपल्याला ही संस्था बंद करण्यासाठी यांचा फोर्स असल्याचा त्याने विरोधात कंप्लेंट दाखल केलेली आहे. मात्र ही कंप्लेंट जी आहे ती त्याला कोणतेही तथ्य नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि यात ग्रामपंचायतींनी सुद्धा याबाबत आवाज उठवलेला होता त्या आजगाव पंचक्रोशीतील. आणि या ग्रामपंचायतींवरही त्या संतोष लुडबे या नामक व्यक्तीने ती तक्रार केलेली होती. मात्र यात कोणतेही तथ्य नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र वेंगुर्ले पोलिसांनी हॉटेल व्यावसायिकांची बैठक आज बोलावलेली होती. शिरोडा, वेंगुर्ला आणि त्या भागातील
सर्व जे हॉटेल व्यावसायिक आहेत यांची बैठक आज वेंगुर्ला पोलीस ठाण्यामध्ये संपन्न झाली आणि यात त्यांनी सक्त सूचना पोलिसांनी त्यांना दिलेल्या आहेत की जो आपले जे रजिस्टर जे आहेत हॉटेलमधील ते संपूर्णपणे म्हणजे पूर्ण तपासून म्हणजे समोरचा जो व्यक्ती आपल्याकडे येतो त्याचं संपूर्ण माहिती तपासून ती रजिस्टरमध्ये नोंद करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. हॉटेलमध्ये कोणत्या प्रकारचे व्यक्ती येतात त्यांची सर्व नोंद ठेवण्याच्या सूचनासुद्धा पोलिसांनी दिलेल्या आहेत आणि त्यांची आधार कार्ड असतील किंवा त्यांची ओळखपत्र असतील याची झेरॉक्स कॉपीसुद्धा घेऊन ठेवण्याच्या सूचना ज्या आहेत ते पोलिसांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता करडी नजर जी आहे ती पोलिसांची असणार आहे आणि संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांच्या सक्त सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी या संपूर्णपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याच्या या घटनेमुळे या कारवाईमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही इतर ठिकाणी असे व्यवसाय चालू असल्यामुळे पोलिसांनी इतर ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारची कारवाई करावी अशी नागरिकांकडून सातत्याने मागणी होत आहे. इतर ठिकाणी सुद्धा असे व्यवसाय सुरू असण्याची शक्यता वर्तवण्यात या कारवाईनंतर समोर आलेली आहे आणि यामुळे असेच कारवाई इतर ठिकाणी सुद्धा व्हावी अशी नागरिकांकडून सातत्याने मागणी होत आहे आणि यात निश्चितच पोलीस अधीक्षक असतील किंवा वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव असतील हे सुद्धा यात लक्ष घालतील अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.